आता सबस्क्राइब करा आणि बेलचं बटन दाबा. ओव्हरलोड वाहतुकीकडे पेन आरटीओचं दुर्लक्ष. ओव्हरलोड वाहतुकांमुळे वाहन चालकांवर अपघाताची टांगती तलवार. पेण तालुक्यातील महामार्गावरून खुलेआम अवजड वाहनं ओव्हरलोड वाहतूक सुरू असतानाही याकडे मात्र पेण परिवहन प्रादेशिक अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत असल्याचं बोलण्यात येत आहे. पेण तालुक्यातील मुंबई गोवा महामार्ग तसेच पेण खोपोली मार्ग अवजड वाहतूक राजरोषपणे करण्यात येते आहे. या अवजड व ओव्हरलोड वाहतुकीला उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून काही नियम घालण्यात आले आहेत की नाही, तसेच या ओव्हरलोड वाहतुकीकडे पेण आरटीओचे का दुर्लक्ष होत आहे असा सवाल पुढे येतो आहे. अवजड व ओव्हरलोड वाहतुकीमुळे मुंबई गोवा महामार्ग तसेच पेण खोपोली महामार्गावर रस्त्याची कामं सुरू असल्यानं काही ठिकाणी एका बाजूचे रस्ते बंद करण्यात आले आहेत, त्यामुळे स्थानिक वाहन चालकांवर अपघाताची टांगती तलवार ठेवण्यात आली आहे. या मार्गावरून ओव्हरलोड कॉईल, ओव्हरलोड कोळसा, अवजड वाहनांची ये जा सुरू असते, त्यामुळे स्थानिकांना धुळीचा त्रासही सहन करावा लागतो आहे. अशाच अवजड व ओव्हरलोड वाहतूक सतत या महामार्गावरून सुरू राहिली तर महामार्गाचे नव्याने करण्यात येत असलेल्या कामाचीही दुरावस्था होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. स्थानिक तसेच लहान मोठ्या वाहनांवर ट्रॅफिक तसेच आरटीओच्या नियमांचे उल्लंघन केल्यानं कारवाई करण्यात येते तर कोळसा आणि लोखंडी कॉईल अशा ओव्हरलोड वाहनांवर कारवाई का होत नाही असा सवाल उपस्थित होतो आहे. याबाबत पेण उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांनी कोरोना काळ तसेच मार्च महिन्यातील कामे असल्यानं कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्याने कारवाई करण्यास उशीर होतो आहे, लवकरच अशा ओव्हरलोड वाहतुकीवर कारवाई करण्यात येईल असं सांगितलं. TV7 मराठीसाठी किरण बांधणकर, पेण, रायगड. आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबा.